अध्याय 10 विभूती योग। पुनरपि पार्था ऐक सर्वथा देऊनिया अवधान। श्रेयस्कर जे भाषण माझे बोले श्री भगवान। आस्था धरिसी मनी ऐकसी प्रेमाने मद्बोल। म्हणुनी कथितो तव हितार्थ हे तत्वज्ञान सखोल। अनादि माझा जन्म जाणती न च महर्षी न च देव। जाण सर्वथा मी चितयांचे मूळ असे स्वयमेव। कोण केवढा मी कवणाचा कसे कळावे त्यांसी। मजची पासुनी जन्म जयांचा जो मी मूळ जगासी। परंतु कोणी मागे वळुनी जो अंतर्मुख होई। देह विसरुनी स्वसुखी रमुनी गगन चढोनी जाई। तया स्वभावे आत्मानुभवे होते माझे ज्ञान। जाण पांडवा मूर्तिमंत तो शाश्वत शांती निधान। लोक महेश्वर अज अनादि मी असा जाणतो मजतो। मनुष्यांत निर्मोह सर्वथा पातकांतुनी सुटतो। उद्भवलय सुख दुःख अहिंसा इंद्रिय निग्रह शांती। ज्ञान प्रज्ञा सत्य जागृती क्षमा अभयता भीती। आणिक समता दान तप तथा यशापयश संतुष्टी। पृथग्विध असे भाव जन्मती मजची पासुनी भूती। जे पूर्वीचे सप्त महर्षी तसे प्रमुख मनुचार। मत्संकल्पी जन्म पावले हे अकरा साचार। आणि तयांनी पुढे निर्मिले लोक पाळते जाण। जयांपासुनी जगी जाहली प्रजा सर्व निर्माण। बीजामधुनी जसा होतसे वृक्षाचा विस्तार। मुळी एकला तसा प्रकटलो धरुनी विश्वाकार। विस्तार असा सकलही माझा अशी ईश्वरी शक्ती। नीट ओळखे विश्वी देखे जो माझ्याची विभूती। जगात न दुजे जयासी सहजे माझ्या वाचुनी काही। अचल योग तो तया लाभतो येथे संशय नाही। जळी जन्मती तरंग पंक्ती जळाश्रयेची राहती। मजची पासुनी मदाश्रयेती तशी विश्वसंभूती। जाण अर्जुना जगा प्रेरणा मजची पासुनी होते। मीची जगाचे मूळ आणिते जगद्रूप ही निरुते। सर्वव्यापी स्वरूप माझे असे जाणुनी होती। मद्रूप चिते ज्ञाते माते अभेद भावे भजती। भूतमात्र जे भेटे ते भगवंताचे रूप।
असे मानिती सुखे विहरती होऊनिया तद्रूप चित्त अर्पिती मला मानिती जे जीवन सर्वस्व परस्परांते देती घेती मद्बोधाचे तत्व अखंड गाती मद्गुण कीर्ती देहभाव विसरून सुखे डोलती नाचती किती मद्रूपी रंगून असे रंगले नित्य जे भले प्रेमे माझ्या ठाई ज्ञान भक्ती सुख देवोनि तया निजधामा ते नेई जाण अर्जुना करुणी करुणा स्वये प्रकटुनी हृदयी तयांदावितो तेजस्वी तो ज्ञानदीप लवलाही प्रकाश होता नुरे तत्वता भ्रांतिरूप अंधार मद्भक्ताला तदा संपला जन्म मरण संसार पार्थते धवा म्हणे माधवा अससी पावन परम तूची केशवा परम धामते तैसाची परब्रह्म पंचविसावे पुरुषतत्व तू शाश्वत दिव्य अजन्मा आदिदेव तू सर्वव्यापी विश्वेश्वर परमात्मा असित देवल व्यास सुरर्षी नारद येता जाता अशीची महती तुझी वर्णिती सकल ऋषी भगवंता तू ही बोलसी तसेची मजसी यथार्थ मानी सगळे तुझे केशवा स्वरूप देवा तसे दानवा न कळे भूत भावना भूताधिपते देवेश जगन्नाथा रूप तत्वता जाणसी स्वता तुझे तुची भगवंता तुवा आपुल्या त्या सांगाव्या दिव्य विभूती सर्व राहिलासी तू असा व्यापुनी जाही सकलहि विश्व आता स्वभावे जरी आघवे विश्व तुची योगेशा तरी कोणत्या विशेष रूपी ध्यावे तुझ विश्वेशा तुझे तत्वता रूप पाहता ध्येय ध्याता ध्यान आत्मानुभवे सहजे होती एकरूप संपूर्ण परंतु मजसी जरी सांगसी प्रमुख तुझी जी रूपे भरली विश्वी मग सर्वस्वी तुझे ध्यान ते सोपे श्री जनार्दना करुणी करुणा तुझी ईश्वरी शक्ती मज सांगावी सविस्तर अशी पुनरपि आत्मविभूती तद्वच पडता श्रवणी लाटा आनंदाच्या उठते परमामृतते किती सेविले तरी न होई तृप्ती बरे सांगतो योगेश्वर तो म्हणे विभूती माझ्या ऐक भारता दिव्य आणखी प्रधान असती ज्या ज्या पार्था असती जरी विभूती असंख्य आणि अपार
तरी त्यांतुनी पुन्हा निवडुनी कथितो थोड्या फार. जाण पांडवा मी भूतांचा असे आदिमध्यांत, नित्य राहतो आत्मरूप मी सर्वांच्या हृदयांत. असे विष्णुतो मी आदित्य, भास्कर मी ज्योतींत. मीची मरीची मरुतान माझी, शशी मी नक्षत्रांत. वेदान माझी सामवेद मी, असे इंद्रदेवांत. इंद्रियांत मन असे चेतना, मीची भूतमात्रांत. मदनांतकतो सदाशिव असे, मी 11 रुद्रांत. यक्ष राक्षसां माझारी तसा, कुबेर मी धनवंत. असे पांडवा पावकतो मी, अष्टवसून माझारी. सप्तपर्वती प्रमुख असा तो, मेरू मी अवधारी. तो बृहस्पती मी पुरोहिती, मुख्य असे निभ्रांत. सेनानींत स्कंद जाण मी, सागर जलराशींत. असे भृगुऋषी महर्षींत मी, आणिक सकलाधार. परब्रह्म मी वाणीत असे, एकाक्षर ओंकार. मी यज्ञी जप यज्ञ सहज जो, नित्य सुखाची खाण. स्थावरांत नगराज हिमालय, मीची सर्वथा जाण. सुरर्षीं माझी नारद तो मी, वृक्षी मी अश्वत्थ. सिद्धान माझी कपिल मुनी मी, गंधर्वी चित्ररथ. अश्वी उच्चैः श्रवा तोची मी, जो अमृतोद्भव साच. ऐरावत तो गजेंद्रांत मी, नरी नरेश तसाच. जाण वज्रते आयुधांत मी, कामधेनु गायींत. मीची वासुकी सर्पांत असे, अनंग जन्म वित्यांत. जलचरांत मी वरुण देवता, अनंत मी नागांत. मीची अर्यमा पितरांत तसा, यमनिग्रह कर्त्यांत. दैत्यकुळी प्रल्हाद तोची मी, काळ मोजणारांत. श्वापदांत वनराज सिंह मी, असे गरुड पक्षांत. शस्त्रधारकी राम असे मी, पवन वेगवंतांत. जलौघांत मी असे जान्हवी, मगर मीची मत्स्यांत. मीची चराचर सकल सृष्टीचा, असे आदिमध्यांत. जाण सुविद्या अध्यात्माची, मीची सर्व विद्यांत. असे अक्षरी अकार तैसा, तत्ववाद वक्त्यांचा. मीची सर्वथा सर्वव्यापी, धाता सकल जगाचा. आणि समासी द्वंद्व पांडवा, मी अविनाशी काळ. जो पंचमहाभूतात्मकते, ग्रासी सांज सकाळ. मृत्यू मीची तो हिरुनी घेतो,
जो सर्वांचे प्राण आणिक भावी जीवसृष्टीचे मी उत्पत्ती स्थान. असे कीर्ती मी मेधा लक्ष्मी तशी स्मृती अवधारी. वाक्क्षमा धृती सप्तविभूती ह्या नारी माझारी. तेवी अर्जुना बृहत्साममी असे सामसूक्तांत. सकळांछंदी मी गायत्री मंत्रसार निभ्रांत. मासांमाजी मार्गशीर्षमी ऋतूंतमीची वसंत. जय निश्चय मी असे सत्वते मीची सत्ववंतांत. चोरीची परीच भाट्यावरी उघडपणे जी सहज. कपटपटूंचे द्यूत मीची ते तेजस्व्यांचे तेज. अर्जुन तू जो तो मीची असे तुम्हा पांडवान माझी. वासुदेव तो यादवांत मी उभा तुझ पुढे आजी. मुनिगणांत मी असे भारता व्यासहि तो मुनिवर्य. तेवी पांडवा मीची दैत्य गुरु कवींत शुक्राचार्य. दमवंतांचा दंड असे मी गूढान माझी मौन. जयेच्छुंसी मी नीती अर्जुना मी ज्ञात्यांचे ज्ञान. असे सर्वथा तेही मीची जे बीज सर्वभूतांचे. लेशमात्र न च माझ्या विणते चराचरी जे साचे. वर्णुमी किती दिव्य विभूती गणतीची नसे जांस. 7 5 परी मुख्य दावुनी कथिलासे सारांश. तरी धनंजया चराचरी ह्या सान थोर नेणावे. अभेद भावे वस्तु जातते मद्रूपची मानावे. मद्विभूती ह्या ओळखावया सामान्य अशी खूण. सांगे तुझसी जेणे मजसी जाणशील संपूर्ण. असे वस्तुजी उदात्त अथवा वैभवशाली येथ. अंश निश्चिती मत्ते जाचा ती ती जाण यथार्थ. अथवा पार्था कशासी आता बहुविभूती ज्ञान. असे व्यापिले जग हे सगळे मी एकांशे जाण. येथे भावार्थ गीतेचा 10माध्याय संपला. विभूती योग साध्यंत असे ह्यात निवेदिला.